अहमदनगरचा बुलंद आवाज आणि जनसामान्यांचा हक्काचा नेता डॉक्टर सुजय विखे पाटील. आश्वी, झुंजार न्यूज. राजकीय वारसा हा काहींना आयता मिळतो, परंतु तो वारसा समर्थपणे पेलून आपल्या स्वकर्तृत्वाने सिद्ध करणारे नेते फार कमी असतात. अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात आपल्या अभ्यासू वृत्तीने, आक्रमक शैलीने आणि संवेदनशील मनाने ज्यांनी अल्पावधीतच आपला वेगळा ठसा उमटवला, ते नाव म्हणजे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एका कर्तव्यनिष्ठ आणि निर्भीड नेत्याच्या प्रवासाचा हा एक आढावा. सहकार महर्षी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वारसा सांगताना डॉक्टर सुजय यांनी कधीही केवळ घराण्याच्या नावाचा आधार घेतला नाही. व्यवसायाने न्यूरोसर्जन म्हणजे मेंदूविकार तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर सुजय यांनी राजकारणात प्रवेश केला तोच मुळी रुग्णसेवेचा वसा घेऊन. एक उच्च शिक्षित तरुण जेव्हा राजकारणात येतो तेव्हा त्याच्याकडे विकासाची एक ब्लूप्रिंट असते, हे त्यांनी आपल्या खासदारकीच्या कार्यकाळात सिद्ध करून दाखवले आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांची ओळख जिल्ह्याचे बुलंद युवा नेतृत्व अशी आहे. संसदेत असो किंवा जनसभेत त्यांचे भाषण नेहमीच दमदार आणि अभ्यासपूर्ण असते. जिल्ह्याचे प्रश्न मांडताना त्यांची निर्भीड वृत्ती अनेकदा दिसून आली आहे. समोरचा विरोधक कितीही मोठा असो, आपल्या जनतेच्या हितासाठी रोखठोक भूमिका घेणारा हा नेता आहे. म्हणूनच त्यांना अहमदनगरमधील जनता हक्काचा नेता मानते. राजकारण हे केवळ सत्तेसाठी नसून ते जनसेवेचे माध्यम आहे, हे डॉक्टर सुजय यांनी कोरोना काळात अधोरेखित केले. ज्यावेळी संपूर्ण देश संकटात होता, तेव्हा डॉक्टर सुजय विखे पाटील जीवाची पर्वा न करता मदतीला धावून जाणारे नेतृत्व म्हणून समोर आले. विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून ऑक्सिजन निर्मिती प्रकल्प असो, रेमेडिसिव्हिर इंजेक्शनची उपलब्धता असो किंवा रुग्णांना बेड मिळवून देणे असो, डॉक्टर म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी अहोरात्र काम केले. त्यांच्या या लोककल्याणकारी कार्याची दखल केवळ राज्यानेच नव्हे तर देशाला घ्यावी लागली. अहमदनगर जिल्ह्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी त्यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवले. महामार्गांचे जाळे असो, उड्डाणपूल असो किंवा रेल्वेचे प्रश्न, त्यांनी आपल्या पाठपुराव्याने ते मार्गी लावले. त्यांची कार्यपद्धती अत्यंत शिस्तबद्ध आणि कर्तव्यनिष्ठ आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, पाण्याचे नियोजन आणि युवकांसाठी रोजगार यावर त्यांनी नेहमीच भर दिला आहे. आजच्या तरुणांना राजकारणात काम करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील हे एक आयकॉन वाटतात. आधुनिक तंत्रज्ञान आणि पारंपरिक सहकार यांचा सुरेख संगम त्यांच्या कार्यपद्धतीत दिसतो. सोशल मीडियाचा प्रभावी वापर आणि थेट जनसंपर्क यामुळे ते तरुणांच्या गळातील ताईत बनले आहेत. केवळ सत्तेत असतानाच नव्हे तर सत्तेत नसतानाही जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरणारा नेता म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, विकासाची दूरदृष्टी आणि सर्वसामान्यांच्या हाकेला ओ देण्याची वृत्ती त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळे ठरवते. अशा या दमदार, लोककल्याणकारी आणि बुलंद युवा नेत्याला वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या आणि पुढील यशस्वी राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक